मासे खाणाऱ्यामध्ये प्रत्येकाची आवड वेगळी असते. प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारचे मासे आवडतात. पण मला आवडतो रावस मासा. रावस मासा जरी महाग असला पण त्याची चव जी असते ते खूप अस्सल असते. हाय फ्रेंड्स, कल्पनास रेसिपीमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे रावस माशाचं कालवण. रावस मासा तुम्ही फ्राय करा किंवा त्याचं कालवण करा, खायला खूप चवदार लागतो. तर आज मी माझ्या पद्धतीने रावस माशाचं कालवण कसं करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर रेसिपीला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे येणाऱ्या ज्या माझ्या काही रेसिपी आहेत त्या तुम्हाला पाहता येईल. चला तर मग सुरुवात करूया रेसिपी बनवायला. इथे तुम्हाला रावस साफ केलेले मी दाखवलेले आहे. तर यामध्ये काही मोठे पीस आणि छोटे पीस घेतलेले आहेत आणि जो डोक्याचा भाग आहे तो पण मी साफ करून घेतलेला आहे. पण ही मच्छी साफ कशी करायची याची मी व्हिडिओ अपलोड केलेली आहे. त्याची लिंक मी आय बटनवरती दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. तर आता रावस माशाच्या कालवणासाठी काय मसाले लागतात ते पाहूया. हळद 1 चमचा, जिरं 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, अद्रक लसूणची पेस्ट 1 चमचा, आगरी मसाला घेतलेला आहे. तर हा आगरी मसाला यामध्ये सगळे गरम मसाले पण आहे आणि कलरला पण खूप छान आहे आणि टेस्ट पण खूप छान येते याची. लसूण पाकळ्या 9 ते 10 घेतलेल्या आहेत. एक अख्खा नारळमधला अर्धा नारळ मी कट करून घेतलेला आहे आणि अर्धा टोमॅटो, एक कांदा घेतलेला आहे. छोटा मीडियम साईजचा कांदा आहे, तो पण आपल्याला वाटून घ्यायचा आहे. थोडीशी कढीपत्त्याची पानं, थोडीशी चिंच घेतलेली आहे आणि फोडणीसाठी कढीपत्ता आणि एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. त्यानंतर काश्मीरी लाल मिरची गरम पाण्यामध्ये भिजवून त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर यामधला मी 1 चमचा वापरणार आहे. तर याबदली तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर पण वापरू शकता. गरम मसाल्यामध्ये इथे मी फक्त त्रिफळा घेतलेला आहे. जो आगरी मसाला घेतलेला आहे त्यामध्ये पण गरम मसाला आहे, तर खूप टेस्ट छान येते. बाकी गरम मसाला टाकायची काहीच गरज नाही आहे. तर इथं तुम्ही बघू शकता जो रावस मासा घेतलेला आहे तो स्वच्छ साफ करून घेतला होता. त्यामध्ये मी पाव चमचा मीठ टाकलेलं आहे, पाव चमचा हळद आणि लिंबू टाकलेला आहे. हे सगळं आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. लिंबाच्या ज्या बिया पडल्या असेल त्या पण काढून घ्यायच्यात आपल्याला साईडला. छानपैकी मिक्स करून आपल्याला साईडला ठेवायचं आहे आणि मसाला जो आहे तो आपल्याला वाटून घ्यायचा आहे. यामध्ये जो मसाला आहे तो मी भाजणार नाही आहे आणि न भाजता आपल्याला वाटून घ्यायचा आहे. मोठं मिक्सरचं जार घेतलेलं आहे, त्यामध्ये कांदा, चिंच, कढीपत्ता, अर्धा टोमॅटो, खोबरं, लसूण, जिरं, धना पावडर, हळद पावडर, अद्रक लसूणची पेस्ट, आगरी मसाला जो घेतलेला आहे तो 1.5 चमचा घेतलेला आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. तर थोडासा फिरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाणी टाकून याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथं मी एकदा थोडासा फिरवलं आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि बारीक पेस्ट करून घेते. यामध्ये आपल्याला जो त्रिफळा घेतलेला आहे तो टाकायचा राहिला होता, तो पण आता मी टाकते. तो पण चांगला मसाल्याबरोबर बारीक करून घ्यायचा आहे. तर छानपैकी मसाल्याची बारीक पेस्ट तयार झालेली आहे. तर कढई घेतलेली आहे मी. कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये आपल्याला कढीपत्ता आणि कांदा चांगला लाल करून घ्यायचा आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सने नक्की सांगा. आपण इथे रावसच्या कालवणासाठी आगरी मसाला वापरलेला आहे. तर तुमच्याकडे जर आगरी मसाला नसेल तर तुम्ही मिक्स मसाला किंवा 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला वापरला तरी खूप छान टेस्ट येते रावस माशाच्या कालवणाला. तुम्हाला मी जे गरम मसाला आणि लाल तिखटचं प्रमाण सांगितलं आहे तर तिखट तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघितलं कांदा चांगला लाल झालेला आहे आणि कांद्यामध्ये आता आपण काश्मीरी लाल मिरचीची पेस्ट आहे ती टाकूया आणि ती छान परतून घ्यायची आपल्याला. तर आता तुम्ही बघितलं कांद्याबरोबर जी आपण काश्मीरी लाल मिरची टाकली होती तर ती चांगली परतून घेतलेली आहे आणि त्याचा कलर पण खूप छान आलेला आहे. आता तो वाटलेला जो मसाला आहे तो आपल्याला ह्या तेलामध्ये टाकायचा आहे. मसाला पूर्णपणे तेलामध्ये मिक्स करायचा आहे. हा जो मसाला वाटून आपण घेतलेला आहे तो आपल्याला पूर्ण काय सुक्का करायचं नाही आहे का तेल सुटेपर्यंत परतायचं पण नाही आहे, कारण यामध्ये आपण जास्त काय मसाले कच्चे टाकलेले नाही आहेत. जी खोबऱ्याची चव आहे ती आपल्या मसाल्याला पाहिजे, म्हणून आपण फक्त थोडासा तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये मिक्सरच्या जारमध्ये 3 ग्लास पाणी टाकून मी मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता आता जरी मी 3 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि ग्रेव्ही तुम्हाला दाखवलीच आहे, थोडीशी पातळ वाटते कारण आपण रावस मासा टाकून अजून 8 ते 9 मिनटं छानपैकी मीडियम गॅसवरती शिजून घेणार आहोत. त्यानंतर शिजल्यानंतर थोडीशी ग्रेव्ही घट्ट होणार आहे, त्यासाठी मी 3 ग्लास पाणी टाकलेले आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला ग्रेव्ही किती घट्ट किती पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. तर यामध्ये आता 1 चमचा मीठ टाकलेलं आहे. मॅरिनेटमध्ये पण आपण मीठ टाकलं होतं जेव्हा रावस माशाला मॅरिनेट करून ठेवलं तेव्हा.
तर इथे चवीप्रमाणेच मीठ टाकायचं आहे. तर आता मीठ टाकून मिक्स करून घेतलेलं आहे आणि याला आता एकदा उकळी येऊन द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतरच आपल्याला रावस मासा टाकायचा आहे. तर तुम्ही बघू शकता जी मसाल्याची ग्रेव्ही आहे त्याला चांगली उकळी आलेली आहे आणि यामध्ये आता रावस माशाचे तुकडे मी टाकते. तर बघू शकता तुकडे टाकून झालेले आहेत आणि एकदा फक्त हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला 8 ते 9 मिनटं आपल्याला छानपैकी शिजवून द्यायची आहे ग्रेव्ही आणि रावस मासा. रावस माशाचं कालवण चपाती भाकरी, ते भाकरी कोणती पण असू दे, ज्वारी बाजरी किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर तर खूपच छान लागतं आणि याबरोबर तुम्ही भात पण खाऊ शकता. खूप छान चव येते. तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. या कालवणामध्ये आपण आगरी मसाला आणि काश्मीरी लाल मिरचीची पेस्ट वापरलेली आहे. त्यामुळे जो रस्सा बनवलेला आहे त्याला खूप छान कलर आलेला आहे आणि चवीला पण खूपच अप्रतिम झालेला आहे. कारण रावस माशाचं कालवण कसं पण करा तर त्याची चव खूपच छान येते. 8 ते 9 मिनटं छानपैकी आपण रावस माशाचं कालवण शिजवून दिलेलं आहे आणि याला कलर पण खूप छान आलेला आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हे प्लेटमध्ये काढून घेते. तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सने नक्की सांगा. रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे येणाऱ्या ज्या माझ्या रेसिपी आहेत त्या तुम्हाला पाहता येईल. थँक्यू.